90 साली ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. चौरी म्हणतात. हा हा ही लक्ष्मी असतात. ओके. आपल्या देशाची हिंदुस्थानी संस्कृती आहे. हा. संस्कृती आपण जोपासून बरोबर. हो. संस्कृती मोडीत काढल्यामुळे आता हे जग भरकटलेलं आहे. तर झालाच. हो. आपण आता आलो आहे कातळकर काकांच्या इथे. तर इथे ते पूर्ण पारंपरिक पद्धतीने लोहार काम वगैरे करतात. तर ही त्यांची अशी छोटीशी शेड आहे आणि संपूर्ण सर्व पारंपरिकच आहे. हे पूर्ण सायकलचं चक्र वगैरे ही भट्टी आहे. म्हणजे या पंख्याच्या मार्फत इकडे भट्टी वगैरे पेटते आणि त्यामध्ये हत्यारं वगैरे गरम करतो. तर ती सर्व कोयती वगैरे आहेत ही आम्ही आणलेली आहेत. आणि आता इकडे हे फलसाण आहे, म्हणजे छोटं कुदळ असतो. आणि आता जस्ट ती कुऱ्हाड ही आता तापून वगैरे ही रेडी करण्यात आली आहे. तर आपण या सर्व लोहार कामाविषयी कातळकर काकांकडून माहिती घेऊया. काकानो, तुमचा खूप खूप स्वागत असा सुवर्ण कोकण चॅनलवर. तर माका सांगा, ह्यो तुम्ही म्हणजे वर्षभर ह्याच काम करतात त्या लोहार काम? पूर्ण वर्षभर. ओके. म्हणजे आधी तुमचे वडील आजोबा वगैरे सगळे? ओके. तर आता हे वर्षभर चालू असता काम? तर अजून म्हणजे आता माका सांगा की लोक आता ट्रॅक्टर वगैरे सगळ्या घेतात, आधुनिक हत्यारा घेतात, पण ह्याच्यासाठी म्हणजे अजून काय व्यवसाय असा काय कमी आहे तसं व्यवसाय? ओके. म्हणजे जास्त करून लोक याच्याकडे वळली आहेत, पण तरी पण तुम्ही ह्याच चालवता? आता आधुनिक तंत्रज्ञान लागणार लोक वळणं, आमच्या धंदो कमी झाला. बरोबर. तरी पण कसं आता आपण थोडी माणुसकी दाखवली तर 2 रुपये मिळतात. ओके. पहिल्यासारखं नाही, पहिल्यासारखा ना. ओके. तर आता तुम्ही सगळी हत्यार म्हणजे काय काय हत्यारा बनवतात? कुऱ्हाड, कोयती, म्हणजे आडाळे, सगळी हत्यारा. पण ह्याच्यामध्ये आता काय नवीन अशी काय हत्यारा येईल आहेत का, म्हणजे आधुनिक याच्यात कुणाची वापरण्यासारखी? आधुनिक घेतलेली हत्यार बनवता येते, मशीनशिवाय पर्याय नाही. बरोबर. मग ती मशीन वगैरे काय त्याच्यासाठी काय? मशीन वगैरे आता चालू मशीन मध्ये फक्त आम्ही ग्राइंडर घेऊ शकतो. बरोबर. कॉस्टली मशीन जास्त महागत मशीन, लाखाच्या पलीकडे. ओके. म्हणजे का अनुदान वगैरे असं काय भेटत नाही? मिळालं की नाही घेऊ शकतो. बरोबर. ट्रेड करण्याची गरज नाही, कोर्स करण्याची गरज नाही. बरोबर. हा, कारण तुमच्याकडे स्किल आधीपासून असतात. मित्रांनो, ह्यो एक विचार करू सारखं या असा गोष्ट की हे जे लोहार कामासाठी वगैरे लागणारे हत्यार वगैरे असतात ना, यांच्यासाठीचं अनुदान वगैरे याच्यासाठी जरा काहीतरी प्रयत्न हो हवे, म्हणजे जेणेकरून याचा कातळकर काकांसारखे अजून भरपूर लोक असतात जे पारंपरिक व्यवसाय आपलं जपून असतात. तर त्यांना पण असा काहीतरी सपोर्ट मिळावा. आणि ही जी हत्यारं असतात ना, कोयती, कुऱ्हाडी वगैरे, कुदळ, ही वर्षभर अशी लागतात हत्यारा, म्हणजे आपल्या गावात तरी लागतं. त्याच्यामुळे याच्यासाठी एक करू काय हरकत नाही. तर आपण आता या व्हिडिओमध्ये ही हत्यारा असतात ती कशी तापवतात, त्यांना धार वगैरे कशी काढली जातात, तर ता आपण पूर्ण बघतो. तर आता आमचा फलसाण असा तर ता तापूक ठेवलेला असा. तर माका जरा ना ह्या पूर्ण प्रोसेस विषयी जरा माका माहिती सांगा. हे आता किती वेळा तापूचा वगैरे लागता? 10 मिनिटं. फोडसो वगैरे असता ना, ह्यो काही नाही तर मिळतं की आणूचो लागता? ओके. घरात आपण बनवू शकतो. ओके. तर इकडे पण बनवू शकतो तो? विकत घेतो. बरोबर. हा, विकत घेतलं तर महाग जातं. 150 रुपये पिशवी. ओके. किती किलोची ती? साधारण 12-13 किलोची. अरे बापरे. तर हे घराकडे थोडसं वगैरे बनवतात. आणि आता इकडे फलसाण वगैरे तापलेला म्हणजे तापूक चालू होता. तर 10 मिनिटं तापवल्यानंतर मग हे असा पूर्ण लाल बुंद होता आणि मग ते एकदा असा ठोकून वगैरे व्हायच्या मापात बनवतात. ह्या आता फलसाणाचं काय झालेलं, म्हणजे एकानं आमचे धार नव्हते, चंद्राकृती झाला, त्याच्यामध्ये कापून सरळ करू का? ओके. तर आता होता कापून सरळ करणार. भरपूर मेहनतीचा काम आहे.
रक्ताचं पाणी बनवून लागतं. होय ताच ना, दिवसभर पूर्ण हातोडी घन वगैरे आणि ती भट्टीची वीट भरपूर कष्ट असत, तरी पण हे वर्षभर काम करत. ह्याच्यासोबत तुमचा अजून काय व्यवसाय वगैरे असा? बाकी इतर व्यवसाय काय नाही, शेती व्यतीत. ओके, शेती. तर ती बारमाही असतं की कसं, म्हणजे फक्त भात? फक्त भात, तांदूळ. ओके. हा, म्हणजे आपली उन्हाळी शेती असतात ती. उन्हाळी शेती नाही करत. ओके. ते आता आपण हे सर्व हत्यारं वगैरे हे करतो ना, तापवतो, त्यांची गरज काय असतं? म्हणजे आपण किती वगैरे असे तापवतो? गरज काय म्हणजे काय ह्या जुना हत्यार आणि नवीन हत्यार. ओके. आता ह्या आम्ही नवीन हत्यार तयार केला. हा. ह्या एकदम मोठी झाल्या, म्हणजे कसं काम करण्याला. बरोबर. हा, काम एवढ्याच तापूची गरज नाही. हा. आता ह्या काम करून करून थोडा जाड झाला, वळण गेला. पूर्वस्थिती आम्ही तरी तापून गरम करून व्यवस्थित काढून टाकतो. ओके. म्हणजे ह्या याचा पूर्ण शेप वगैरे पूर्ण गेलेला, परत या सगळा कट गेलेला, ह्याची धार वगैरे गेल्या, तर आता पूर्ण धार वगैरे अशी करून व्यवस्थित करणार. पाणी द्यायचं ते का? ओके. तर मग त्याची धार वगैरे वाढता आणि जे काही कट वगैरे झालेली असतात त्या परत तुम्ही ठोकून ते का सरळ करता. बरोबर. म्हणजे त्या शेप मध्ये एका देऊन काम योग्य बनवली. आणि आता ह्याची बाजारात किंमत आहे 400 रुपये. ओके. नवीन हत्यार हा, किंमत 400 रुपये. बरोबर. हो. आता रिपेअर करून केला ना, हा, ह्याची किंमत 50 रुपये. बरोबर. कष्ट कमी, कष्ट जास्त. बरोबर. आणि याची आता पण नाही की आपण एकदा घेतली आणि टाकून दिली. बरोबर. परत कामं घेणारी वस्तू असतात. हो. आता आमचा फरसाणाचं काम चालू आहे. तर तो पूर्ण एक राऊंड शेप झालेलो वापरून, कारण आपण दगड धोंड्यामध्ये मातीत वापरतो, त्यामुळे त्याचा शेप वगैरे जाताना ती दगडाक वगैरे लागला की कट होतं. तर एका व्यवस्थित धार काढून एका पूर्ण मापात वगैरे घेतात. आता म्हणजे आता कसे हे आता आपल्या ह्याच्यात लागतं ना मामा, उन्हाळ्याचा हे काढू, मुळा काढू. तर पावसाळ्याची पूर्ण दिंडे वगैरे येतात ना, बारकी मुळा वगैरे, तर ते काढूसाठी ह्या हत्यार असतात. सोबत शेतीत पण वापरतो आम्ही, कोपरे वगैरे खणून, म्हणजे भाजीपाला वगैरे करतो त्यावेळी. तर बघा, आता धार वगैरे असली की जरा काम थोडा कमी पडतं, नाही तर धार वगैरे नसली की भरपूर मेहनत करूची लागत नाही. तर आता फलसाण आणि कुऱ्हाड रेडी झाली आहे. आता कोयता चालला. कोयत्याचा तो भाग कट झालेला होतो ना, कापड्याचा. ओके. तर ती 3 कोयती अजून असतात. आता ही कोयती वगैरे पूर्ण शेप मध्ये घेऊन त्याचा पण धार वगैरे व्यवस्थित काढणार. तुम्ही अजून नवीन हत्यारा काय बनवतात? ही नवीन हत्यार आपल्या इकडे बघून मिळतं, म्हणजे कोयती वगैरे. हा, कुऱ्हाड. ओके. कुदळ. हा, तो बघा. हा, या तुम्ही बनवलेला असतात त्या. ओके. तर हे जे कुदळ वगैरे असतात, ही विळी वगैरे असतात, तर ही काकांनीच बनवलेली असतात. आणि ही नवीन कोयता, ह्या इमोट वगैरे तुम्हीच केलास काय? वा. हे बघा, इमोट वगैरे लाकडाची असतात आणि ही पण स्वतः तिनेच बनवल्यानी या काकाने. आणि एका धार वगैरे बघा, ही पूर्ण आमच्या कोयत्याची कडा वगैरे कट झालेली. आणि ह्या नवीन जा तापवलेला कोयता बनवलेला, त्याची धार वगैरे बघा. आणि एक तो शेप बघा, तो शेप एक महत्वाचा असता, वजन वगैरे महत्वाचं असतं, जेणेकरून आपला हात वगैरे दुखता नाही. तर आता कोयती वगैरे तापवण्याचं काम चालू असतं. ते सर्व यांचे हत्यार वगैरे असतात ते पण पूर्ण पारंपरिक पद्धतीचे असतात. नवीन असा काय नाही. 1-2 ग्राइंडर वगैरे जर सोडले धार काढूचे, तर बाकी सगळा पारंपरिकच असा. ह्या पण चक्र असा जुना, या चक्र पण पारंपरिक नाही. जे कोण व्यक्ती वगैरे, म्हणजे का आता मामा आम्ही येलो, तर मामा इकडे पूर्ण व्हीलवर बसलेले आहेत आणि यांच्याकडे घराकडचे पण असतात, पण आता आम्ही येलो म्हणून तिकडे मामा बसलेले असतात. आणि या ठिकाणी इथे आमचं कोयत्याचं काम चालू असतं. कोयताईला पूर्ण बाहेरपडांचे इकडं पूर्ण आकार द्यायचं काम चालू असतं. जरा पातळ वाटत नाही, पातळ झालं ना जरा, मोडले लागत नाही. बरोबर. ती धार महत्वाची असते ना. ती धार पण अशी, म्हणजे माझ्या मते बोथट अशी असताना लागणार. आणि ती काम करून ती तशी बोथट होत जातात. बरोबर.
बरोबर. काही म्हणजे आता जर कोयता तुम्ही तापून वगैरे आणलात ना तर अशी धार वगैरे त्याची कमी होत जातं, म्हणजे तो पुढचा कॉर्नर तो कट होत जाता झिजता तो. ते का परत तापूचा वगैरे आणि धार वगैरे काढून मग परत चांगला व्यवस्थित लागता. ते का पूर्ण आता एक आपल्याक ना कोयता किंवा एक समजा कुऱ्हाड वगैरे करू किती वेळ लागता साधारण? एक कोयता आपण पूर्णपणे 1.5 तास लागतो. 1.5 तास लागता पूर्णपणे. ओके. कुऱ्हाड मारसाठी 3.5 तास. कुऱ्हाड मारूसाठी 3.5 तास. म्हणजे एवढा वेळ तुमका पूर्ण बसा कोयायचा दिवसभर? 14-15 तास आहे. 14-15 तास. अरे बाप रे, भरपूर ना मेहनतीचं काम आहे. त्याच्यामध्ये हे जे घन वगैरे असत ना तर हे तर भरपूर मोठाच काम. काका माका सांगा, यात तुम्ही किती वर्षापासून काम करतास? किती वर्षापासून म्हणजे कसं माहिती आहे, हा. मी 90 साली ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. म्हणजे ग्रॅज्युएट असतात तुम्ही? ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. त्यानंतर मी नोकरीसाठी फिरलो. ओके. मुंबई, पुणे आणि गोवा 3 ठिकाणी मी नोकरी केली. पण त्या ठिकाणी कसं झालं, परमनंट नोकरीत चान्स नाही. बरोबर. त्या पिरियड मध्ये माझे वडील एक्सपायर झाले. ओके. वडील एक्सपायर झाल्यामुळे ट्रॅडिशनल बिझनेस माका सांभाळतो. बरोबर. मी नोकरी सोडून इथपर्यंत गेले आणि आता मी काम केलेलं 16 वर्ष झाली. 16 वर्ष तुम्ही हे काम करता, म्हणजे ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर? हो. अरे बापरे, म्हणजे ग्रॅज्युएट असत काका आणि तरी पण आपलं पूर्ण पारंपरिक त्यांचा व्यवसाय असा तो चालवतात. आणि आवड शिकायची गरज नाही. याचं कारण काय, माशाच्या पोटी जन्म दिले, माश्या शिकवली लागली. बरोबर. होय. म्हणजे आमच्या सहज घेता येईल. बरोबर. आणि तुम्ही म्हणजे लहानपणापासून असं बघत असतात म्हणजे पप्पांका आजोबांका वगैरे? बरोबर. आणि जो ट्रॅडिशनल बिझनेस सांभाळतात तो शिवाजी महाराजांच्या काळात जमीदारी पद्धती होती. बरोबर. कसं घ्यायचा, धान्य द्यायचं आणि धान्याच्या मोबदल्यात काम करून द्यायचं. बरोबर. आता ते 350-400 वर्ष झाली. आता ती पद्धत राहिली नाही. बरोबर. आम्ही स्थानिक बाजारपेठेत काम करत असल्यामुळे आमका आमच्या कामाक हवी तेवढी रक्कम मिळत नाही. ही मोठी बरोबर. व्यथा. होय होय होय. ही जर ह्यो धंदो बाजारपेठ असतो की ना, हवी ती रक्कम मिळतात. बरोबर. गावाची आणि देवाची सेवा करूसाठी आम्ही हे थांबल्यामुळे आम्ही बाजारपेठेत जाऊ शकत नाही. बरोबर. आणि तेवढं आमका पैसा मिळत नाही. बरोबर. हा त्याच्यात आमका समाधान मानतो लागतं. ती पण गोष्ट खरी आहे. हो. ह्यो जर म्हणजे बाजारात वगैरे जर वगैरे असला असता तर मग अजून काहीतरी 4 पैसे जास्त निघाले असते. बाजारपेठेच्या लोकांचा आम्ही अनुभव घेता. होय होय. आणि आता तुमच्याकडे जे पूर्ण किंमत आहे ना त्याच्यापेक्षा माझ्या मते ना 1.5 पट 2 पट ते अमाऊंट घेतं. हा. 200 रुपये देऊन मिळणार. बरोबर. बाजारात 400 रुपये जातं आरामात. आणि त्याच्यात पण विषय कसो की ते पण ह्या जर तुम्ही ज्या क्वालिटीचं काम करतात का तिकडे करून देते त्याची पण गॅरंटी नाही, कारण परत त्याच्याकडे 10 वेळा जावं खावं आपल्या, कारण ते ह्या काम भरपूर वेळ खावं असतात आणि व्यवस्थित जर झाला नाही तर ही जी आपली हत्यारा वगैरे असतात ती कट वगैरे होतं. बरोबर. माणसं भरपूर होत्या. बरोबर. हा. सध्या गोष्टी एवढं शकत नाही. एखादं काम असतं हा. राजकीय लावते, आर्थिक लावते, भाजी सहज त्याचं काम होतं. ओके. ती एक चांगली गोष्ट असा. आम्ही एखाद्या हत्यार पण आल्यानं पाहतो हत्यार आणल्यानं बघितल्यानंतर सांगू शकतो. ओके. तसं ज्ञानापेक्षा अनुभव श्रेष्ठ असं म्हणतो ना. बरोबर. होय हो. अनुभव महत्वाचा. एका पाणी द्यायचं म्हणजे काय प्रोसेस असतं ही? म्हणजे प्रोसेस म्हणजे काय, आता ह्या आहे की ना, ह्या आम्ही धार काढले. हा. का तुम्ही मारून घ्या. हा. का वाकणार. ओके. हा. जर पाणी दिलास हा त्याच्यात 7 रंग येतले. ओके. मग पोलादाग रंग वेगळं, लोखंडाग रंग वेगळं. ओके. पोलादा जो रंग खायचो तो आपण ठेवायचो, हा. लोखंडाचा रंग पाठी पाडवायचा. ओके. म्हणजे ह्या पूर्ण त्याच्यातला टेक्निक असतात. तर आता भट्टीमध्ये वगैरे सर्व शेप वगैरे दिल्यानंतर इकडे धार काढली जातात. धार काढल्यानंतर मग आपण त्याला हार्ड बनवतो. त्याच्यासाठी परत भट्टीत घालायचं लागतं काय? परत भट्टी. ओके. परत भट्टीत घालायचा कोयता आणि तापण किती तापवायचं वगैरे आणि काय पोलादा लोखंडा त्याच्यावर सगळा डिपेंड असा. आणि या पूर्ण अनुभवावरूनच येतं, आपल्या काय त्याच्यातला समजत नाही. आता आपण धार वगैरे काढून झालेली असा कोयत्याक आणि त्याला शेप वगैरे देऊन झालं असतं. आता परत आपण भट्टीमध्ये त्याला तापवतो, गरम करतो आणि मग त्याला आपण इकडे पाणी देणार आहोत. तर ही पाणी द्यायची प्रोसेस काय आणि त्या कसा वगैरे करतात तर आपण काकांकडून माहिती करून घेऊया. लोखंडाचा कलर झालो. एक 7 कलर येणार का?
ओके. हा होतो बघा कलर चेंज झालो. हा आपल्याकडे हवा तो कलर ठेवायचो. ओके. ह्यो कलर शेवट पण राहू. आता समजा ह्यो पांढरोच कलर राहलो हा. हे मोडणार. ओके. ह्यो कलर आमचा ते थोडंसं परत गरम करू हव्या. हा ओके. असं विषय आहे तो. म्हणजे ज्या ठिकाणी आता गरम नाही झालेला तर त्या ठिकाणी परत गरम करू. हीट बसण्यावर असतं. हीट कमी जास्त बसतं हा. मोठी असल्या कारण. बरोबर. हीट सेम बसतं. सेम बसता. ओके. तर तो कलर वरून सगळा असता यो विषय. तर आता थोडासाच तापलेला असता. तर आता अजून ज्या ठिकाणी पोर्शन जो तापाचा होतो तर तो परत गरम करणार आणि एका तेवढा हार्ड करणार. जर आपण असाच जर या ठेवलं शेप वगैरे देऊन तर ता वागतला आणि मोडू वगैरे शकता. हा ह्याचा कलर चेंज झालो पूर्ण. याचा कलर बघा पूर्ण असं 7 रंग येईल ते का. पांढरा असा राहुला नाही. पांढरा असला तर मोडणार. पांढरा असला तर मोडणार. ओके. म्हणजे ह्या आता रेडी झाला. रेडी झाला. ओके. ओके. मग हे आता पाणी दिल्यानंतर मग काय प्रोसेस असता. नंतर काय नाही. नंतर काय डायरेक्ट वापरा प्रकारे. नंतर काय कानच वगैरे माझी काय गरज काय करूचे नाही. ओके. त्यानंतर मला धागावर काय मोडतोड झाली. हा. आणखी काय ते आता पासून निकामी झालो असं कधी घडत नाही. ओके. कारण काय हा लवाला शाळेची चौरी असते. एक चौरी म्हणतात. हा हा ही लक्ष्मी असते. ओके. आणि सगळ्यावर ती बरोबर नजर ठेवत असते. ओके. ही लवाला शाळेत चौरी महत्वाची असते. हा भारी. म्हणजे असं कोणा काही दुखापत वगैरे काय होत नाही. आणि काय आज आणखी एक सांगतो. हा दसऱ्या दिवशी पहिले लवार हा. आजोबांच्या काठीपासून हा विजयादशमी दसरा असेल त्या ओके. दिवशी हे बळी देतात. हा कोंबडू. हा पण देवाला बळी चालत नाही. हो आम्ही बरोबर. संतांच्या म्हणजे लीलाचा वाचला. बरोबर. हो. विचार आम्ही ऐकलेले. त्याच्यामुळे बळी हो चालत नाही. आणि ती प्रथा मी बंद केली. हा आपण द्यायचं नाही बळी. बरोबर तर कोंबडा तुम्ही जीव कसे देवाला. बरोबर. होय होय होय. त्याच्यामध्ये लालच व्हायना रक्तच व्हायना. मग कोळसा कापायचा काकडी. हा. त्याच्यात पिंजर भरायची. हा. आणि त्या पाणी मारायचं त्याच्यावर. ओके. म्हणजे असं पूर्ण बळी एक दिल्यानंतर हा. काय दुखापत होत नाही असे तुमचं गैरसमज. त्यांचा गैरसमज होतो. बरोबर. चुकीचं आहे. हा चुकीचं आहे. आता आता देवच जर सगळे जीव निर्माण करतात तो बळी कशा घेईल. बरोबर. हो असं आहे ना. ती तुम्ही प्रथा वगैरे सगळे बंद केल्या. पण आम्ही तर बंद केल्यापासून आमका असं काय त्रास वगैरे काय कायच नाही. आणि कसे तुम्ही आता या पूर्ण म्हणजे शिकलाच त्याच्यामुळे ह्या तुमका सगळा म्हणजे ह्या माहिती असा. पण जे जुने पारंपरिक लोक ते अजून पाळतच असतील असं वाटतं. हो पण काय आपल्या देशाची हिंदुस्थानाची संस्कृती आहे. हा. संस्कृती आपण जोपासून बरोबर. हो संस्कृती मोडीत काढल्यामुळे आता हे जग भरकटलेलं आहे. तर झालाच. हो आता पूर्ण आपण चालू काय. आणि तुम्ही पण या चालवताच म्हणजे एवढं त्याच्यामध्ये रोजगार वगैरे जास्त नाही. जी संस्कृती चालतात ती मोडलेली नाही. बरोबर. कारण आता तुमका सांगितलं मी ह्या कोयता बाजारात गेलं 400-500 रुपये जेव्हा होईल. हा. पण लोक माझ्या 200 रुपये घेऊन जातो. मी कोणा दुखवीत नाही. बरोबर. परिस्थिती नसतात ठीक आहे घेऊन जा. हो एक माणूस की एक जपलेली असं अजून. आणि अशी माणसं म्हणजे थोडीशीच मिळतात. आणि लोक कशी आपल्या हत्यार व्हायचं काय करतात बाजारात जातात. हो पण मी स्वतः डोअर डिलिव्हरी करते काय काय हा. स्वतःची परिस्थिती. ओके. लोखंडी कुऱ्हाड समजा. ओके. हा तर हे आता इसून कापायची. हा आणखी पुढे पोलाचे तुकडे घ्यायचो. हा. आणि वेल्डिंग मारायची. हा आणि शिस्तीत करायची व्यवस्थित तापटून काही अशी होणार. आणि पहिला कसा होता हा लोखंडी कुऱ्हाड असल्यानंतर हैसून कापायचे असे. हा आणि असे भेटायचे हा असे. हा भेटून पोलाचे तुकडे भुतून टाकायचो. हा आणि ताव काढायचो की आपण ते सन्मत होणार. पण आता हे आमच्या आता काय झालेली कुऱ्हाड की लागतच नव्हतं. आता काल आम्ही ना ते झाडा तोडत होतो ही ना. जाड झाली. जाड झाली पूर्ण. ओके. आता हे तुम्ही पूर्ण ते का पातळ आता केलं. पातळ केली. आता दार काढून पाणी देणार की झाली. ओके. हा. तर या पूर्ण त्याच्या मागचा टेक्निक असा. तर आता ते का धार वगैरे काढले जातात. ते का पूर्ण शेप देऊन झालेलो असा. आणि त्याच्यानंतर मग पाणी. आता ही आमची कुऱ्हाडाची मिक्स मध्ये असा. मागचा आता लोखंड असा ना. आणि पुढे आता पोलाद. तर जुन्या लोकांनी सर्व बनवून ठेवल्याने होता. आम्ही आता वापरतो. आमच्या त्याच्यात जास्त काही ज्ञान नाही. तर पण या अशा व्यक्तींकडून वगैरे भरपूर काही शिकायला होतं.
आपण नेहमी बघत असतो की जे होल वगैरे मारतात लोखंडाला वगैरे पोलादाला, तर ते आपण मशीनच्या मार्फत मारतो. तर इथे हे पारंपरिक पद्धतीने कोणत्या प्रकारे होल वगैरे केला जातो तर ते आपण आता बघणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा ती विळी होती ती गरम केलेली होती आणि आता मामा वगैरे पूर्ण होल करतात. ओके. आपल्या गव्हाच्या साईज मध्ये आपण होल करू शकतो. ओके बरोबर. हा पण त्याचे ड्रिल मारून आपण डायरेक्ट एकदाच हे करतो कोटला व्हायचा, पण याच्यामध्ये टाकून प्रत्येक वेळी तो होल मोठं मोठं करत जायचं लागतं. ही पूर्ण पारंपरिक पद्धत असा जुनी आणि भरपूर मेहनतीचा काम आहे आणि याच्यामध्ये 2 ते 3 माणसं तरी लागतात. ओके पूर्ण तर रेडी झाली. आता एका पाणी दिलं की झालं. आम्ही आज कलर बघा कसं झालं तो कलर. आम्ही 10:15 वाजता इलेलो आणि तर ही आता आमची सर्व हत्यार म्हणजे आता 11:30 झाले आणि ही सगळी हत्यार आमची रेडी झाली आहेत पाणी घेऊन. कुऱ्हाडीचा काय प्रॉब्लेम होतो तर याची ही इकडून पूर्ण असं जाड वगैरे होता, धार वगैरे गेलेली, तर ती त्यांनी व्यवस्थित शेपमध्ये आणून हे करा थोडासा तापलेला असा या. आणि ह्या जर फलसाण असा तर फलसाणाचा ह्यो शेप असो राऊंडमध्ये होतो. पूर्ण या साईडची कॉर्नरची धार गेली तर ते का पूर्ण एका सरळ शेपमध्ये घेतलेली. हे कोयते वगैरे असतात, हे कोयते कट झालेले होते, ह्या कोयत्याची धार गेलेली, हे कोयते दोन्ही पण पूर्ण कट झालेले असो एक फांदीवर मारल्यामुळे या ठिकाणी. पण ते पूर्ण शेपमध्ये देऊन त्यांना व्यवस्थित अशी धार वगैरे काढलेली असतात. तरी आता जाऊन आम्ही दगडावर पाजळतलो आणि मग कामाक घेतलं. ह्याचा काय झालेला विळीचा ही नवीन मारलेली आहे विळी. ओके तर ही नवीनच बनवलेली आहे विळी. आणि ह्या वेळीचं बघा हे पूर्ण आपल्याला खोबरा वगैरे काटण्यासाठी हा पूर्ण शेप पण म्हणजे आपण हत्यारानंच बनवतो. ओके ही धार वगैरे सर्व आणि हे आकार आणि हे होल वगैरे मारूची आपण मगाशीच पद्धत बघितलं. तर या सर्व इकडे पारंपरिक पद्धतीनेच केला जाता. मित्रांनो जर तुम्हाला ही अशी कोयती वगैरे पारंपरिक पद्धतीची कुऱ्हाड त्याच्यानंतर पिकाव वगैरे तर ही सर्व हत्यारं जर तुम्हाला पाहिजे असतील नवीन बनवून किंवा त्यांना पाणी वगैरे जर द्यायचं असेल तर तुम्ही कातळकर काकांना नक्की संपर्क करा. किंजवडे गावामध्ये इथे त्यांचं हे म्हणजे पारंपरिक पद्धतीची लोहार शाळा आहे किंजवडे गावामध्ये गणेश मंदिरानजीक भरडवाडी म्हणून.
तर तुम्ही इकडे नक्की संपर्क करा. मी कातळकर काकांचा नंबर देईन डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही फोन करून या आणि ह्या प्रकारची अजून देखील काही हत्यारं असतील जे आपल्या वर्षभरामध्ये आपण वापरतो तर ती तुम्हाला इथे नक्की बनवून मिळतील. तर यासाठी नक्की संपर्क करा. आणि अजून काही दिवसांनी आपल्याला इथे ऍडव्हान्स मशिनरी देखील बघायला मिळेल. आणि मित्रांनो, हे जे सर्व आहे ना, हा पंखा वगैरे आहे, त्याच्यानंतर ही जी सायकलची जी पूर्ण सिस्टीम वगैरे केली आहे तर ही पूर्ण काकांनी केलेली आहे. आपण आता काही कारणास्तव म्हणजे आपल्याला म्हणजे हे होतं ना, आता ह्याच्यामध्ये अजून काय असं नवीन म्हणजे फक्त तो फॅन वगैरे चेंज होऊ शकतो. होय काका? हा, फॅन म्हणजे त्याला आपण इलेक्ट्रिक वगैरे मशीन एक म्हणजे आता जे आपण हातोडीने वगैरे ठोकतो तर त्याच्यासाठी एक मशीन वगैरे येते. आणि बाकी ग्राइंडर वगैरे तो इलेक्ट्रिकल असतोच. तर ते देखील तुम्हाला नवीन ऍडव्हान्स पाहायला मिळेल. तर त्याची देखील आपण नक्की व्हिडिओ बनवू.